कोरोना व्हायरसच्या काळात कर्तव्यावरती असताना कोरोना बाधित महापालिका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या घरातील एका सदस्याला महापालिकेकडून एका महिन्यात नोकरी देणार असं आश्वासन मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिलंय. तसंच 50 लाखांचा विमा कवच आणि इतर सुविधा देण्यासाठी महापालिका प्रयत्नशील असल्याचं त्या म्हणाल्यात. धारावीत बेघरांना अन्न वाटपाची जबाबदारी पार पाडणाऱ्या कोरोनाबाधित महापालिका अधिकाऱ्यांच्या मृत्यूनंतर आता अन्न वाटपही येत्या 2 दिवसात थांबवणार असल्याची माहिती महापौरांनी दिली आहे. तसं वर्क मेन कंपन्सेशन जे असतं ते किमान 10 ते 12 लाख मिळू शकतं आहे. तेही आपण आता डिपार्टमेंट वाईज त्याची कामाची सुरुवात केलेली आहे. तसंच गव्हर्मेंट इन्शुरन्स जो असतो की वर्षाला 354 एकदा भरले की तो एक जो त्या व्यक्तीला मृत्युमुखी पडल्यानंतर जे पैसे मिळू शकतात त्याची पण आम्ही कामकाज चालू केलेलं आहे. तो पण 1-1.5 लाखापर्यंत मिळू शकतं. आणि कायम स्वरूपी त्यांच्या घरातल्याला लगेच महिन्याच्या आत नोकरी महानगरपालिकेमध्ये आपण देऊ शकतोय आणि ती करणारच.